स्लॅपेट कॉलॅप्स झाला. आता तुमची ॲक्शन किती आहे पुढे? कलेक्टर मॅडमीन ऑर्डर काल इशू केला इन द इवनिंग अंडर डिजास्टर मॅनेजमेंट. सो डायरेक्शन्स आर बीन गिवन टू द मामलेदार टू सील एंड वॅकेट द बिल्डिंग. सो ते ऑपरेशन चालू आसा वेकेशन. सील ऑपरेशन सील करता तुम्ही बिल्डिंग? सिलिंग चालू आसा प्रोसेस वी हॅव इनिशिएटेड. ओके.